गाठ असो कोणतीही नका करू दुर्लक्ष, करा उपचार आधी नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष। SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग, SSPM कॅन्सर सेंटर, महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत। संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705। SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे, SSPM कॅन्सर सेंटर। काल विनायक राऊत खासदार आणि आमदार वैभव नाईक हे दोन रिकाम टेकडे आणाव आणि वराड पुलाची पाहणी करायला गेले होते। आपल्याला माहितीसाठी सांगतो, आणाव पुलाचं काम त्याची वर्क ऑर्डर ही 2017 मध्ये निघाली आणि 2014ला वराड पुलाची निघाली। मागची 9 वर्ष, हे 8-9 महिने सोडून द्या, पण मागची 9 वर्ष पैकी 8 वर्ष किंवा 7.5 वर्ष हे दोघं सत्तेमध्ये होते, सत्तेमधले आमदार खासदार होते, तरी ह्यांना ते काम करायला जमलं नाही। एक 2017 पासूनचं आहे, एक 2014 पासूनचं आहे। ही दोन्ही पुलांची कामं यांना जमली नाही। मागच्या 8-9 महिन्यामध्ये नवीन सरकार बसल्यानंतर सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी त्याच्यामधल्या ज्या काही टेक्निकल अडचणी होत्या त्या सोडवल्या। मी स्वतः त्या साईटवर गेलो आणि ठेकेदाराला ज्या भाषेत कळतं त्या भाषेत त्याला सांगितलं, अधिकाऱ्यांना ज्या भाषेत कळतं त्या भाषेत त्या अधिकाऱ्यांना सांगितलं। त्यानंतर ते आता 90-95% काम पूर्ण झालं। ह्यांना कळलं ते 90-95% काम पूर्ण झालं। काल श्रेय घेण्यासाठी तिकडे एका महिन्यात काम पूर्ण करा। अहो, निलेश राणेंनी हे 2 महिन्यापूर्वी तारीख दिली आहे। मी मागे 2 महिन्यापूर्वीच जाऊन सांगितलंय की ते 2 महिन्यात, मे महिन्यामध्ये ते काम पूर्ण होणार आहे, ते होणारच आहे, ते तुम्हालाही माहिती आहे। ते तुम्ही क्लिपिंग बघूनच तिकडे काल व्हिजिटला गेला होता, ते पण मला माहिती आहे। तुमची काम करण्याची दोघांची पद्धत मला माहिती आहे। दुसऱ्याच्या कामाला जाऊन स्टिकर लावणं त्याच्या पलीकडे तुम्हाला काही जमलं नाही। कसली तरी लाज शरम ठेवा। तुम्ही आमदार खासदार आहात, लोकांनी निवडून दिलेले, जे तुम्हाला 9 वर्षामध्ये जमलं नाही, झटकन तुम्ही जाऊन आज सांगता की हे काम एका महिन्यात पूर्ण करा। मग तुमच्या काळात का नाही झालं? 2017 आणि 2014 मध्ये तुम्हीच होतात, का होऊ शकलं नाही? काहीतरी जनाची ना मनाची लाज ठेवा। तुम्ही आमदार खासदार आहात, दर्जेदार काहीतरी काम करा आणि स्वतः काहीतरी करा। दुसऱ्याच्या कामाचं श्रेय घ्यायला जाऊ नका, एवढे रिकामटेकडे होऊ नका, नाहीतर महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या रिकामटेकड्या लोकप्रतिनिधींच्या यादीमध्ये तुमची नावं टाकावी लागतील। ती असतीलच, पण त्यात नव्याने टाकावी लागतील। असं काहीतरी करा, लोक लक्षात ठेवतील। आणि म्हणून ते भारतीय जनता पक्षाकडून ते काम झालेलं आहे हे सांगण्यासाठी या माध्यमातून आपल्या समोर मी आलो। उरली जी काय कामं आहेत, जे काय पूर्णत्वास न्यायची, ती पण भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून होतील हे सांगण्यासाठी आज मी आपल्या समोर आलो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।